नमस्कार मित्रांनो, सुवर्ण कोकण यूट्यूब चॅनलमध्ये मी आशिष नाटळकर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय। तर मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच आहे की आपण कोकणातले जे यूट्यूबर्स आहेत त्यांच्या आपण चॅनलला वगैरे भेट देऊन त्यांचा आपण इंटरव्ह्यू वगैरे घेतोय, त्यांना त्यांच्या चॅनलबद्दल आपण माहिती देतोय। तर अशाच एका यूट्यूबरला भेटण्यासाठी मी खास मालवण असगणीमध्ये आलो आहे। नवीनच चॅनल चालू झालं आहे, जवळपास 5 ते 6 महिने झालेत, पण त्याच्या चॅनलचं असं एक वैशिष्ट्य आहे की आता हल्लीच एक हर्षद नावाचा एक मुलगा आहे, तो पक्ष्यांच्या प्राण्यांचे हुबेहूब आवाज काढतो। तर त्याने व्हिडिओ बनवलेले, त्याच्यानंतर इतर जे त्याचे व्लॉग्स होते म्हणजे अतिथी हॉटेल असून देत किंवा बिळवसचं मंदिर असून देत, तर अशा व्हिडिओंना त्यांचा चांगला रिस्पॉन्स मिळाला। तर आपण खास त्यांना भेटण्यासाठी इथे आलो आहे, त्यांच्या घरी आलो आहे आपण। तर आपण त्याला भेटूया आणि त्याच्या चॅनलविषयी माहिती घेऊया। तर मंडळी, अमोल सावंत व्लॉग्स या चॅनलविषयीच्या माहितीसाठी हा व्हिडिओ नक्की बघा। त्याचबरोबर अमोल सावंत व्लॉग्स आणि सुवर्ण कोकण ही दोन्ही यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा। तर इकडे असगणीमध्ये अमोल राहतोय आणि हे आहे अमोलचं घर। आता आम्ही आलो आहे अमोलच्या पाटल्या दाराला आणि इकडे अजून एक माझ्यासोबत मित्र आलाय, संकेत। इकडे इंट्रो चालू आहे। याचं नाव आहे अमोल सावंत आणि चॅनलचं नाव आहे अमोल सावंत ब्लॉग। तर एक व्हिडिओ आता आलेला मध्येच, तो होता पक्ष्यांचे म्हणजे वेगवेगळ्या पक्ष्यांचे प्राण्यांचे आवाज काढण्याचा व्हिडिओ। त्याचं नाव काय? हर्षद जाधव। हर्षद अमोल भाई, सुवर्ण कोकणवर तुझं स्वागत असा। धन्यवाद धन्यवाद। ऍक्च्युली विषय कसं, अमोलला मी आधी बोललेलं आहे की ज्यावेळी अमोलची आणि माझी भेट झाली, फेसबुकवरनं आमची दोघांची भेट झाली। हां, तर त्यावेळी अमोलने मला मेसेज केले, तर त्याच्यानंतर आम्ही त्यांना ग्रुपला देखील ॲड केलेला होता। तर त्यावेळी बोललेलं आहे की माझी कधी फेरी असतात असगणीमध्ये, तर त्यावेळी तुका नक्की भेटतले, कारण आपण कोकणातल्या सगळ्याच यूट्यूबर्सला भेटतो। तर आज तो योग गेलो, आज आमका जरा मोकळो वेळ होतो आणि इकडे ॲक्च्युली खरं तर एका मोकळो वेळ होतो। अमोलच्या घराकडे आम्ही चाललो आणि इकडे बघा, ही अमोलने लावलेली माडाची झाडा, याच्यावर तो चढान एकदम बारीक झालेलो हा माड। ए होय तो खयचो बरको पण की कापो? अरे कापो आपणच कापो, म्हणजे आपल्या ह्या वर्षी 2 फणस फिक्स असतात अमोलकडून। आणि आता आपण इलो अमोलच्या हा जायपर्यंत पिकतलो डायरेक्ट 2 फणस पोळी खायची इकडून। काय वाव, भारी मस्त असं जुन्या ओल्ड टाईप मध्ये घर आहे, एक नंबर। आणि इकडे संकेत भाई बसलेले आहेत। संकेत भाई काय चाय बी गावली? आता गेलो अमोल ठेवता चाय, कोरी चाय काही चालता। ओके, तुझं नाव कसा? स्वरूप। ओके, दुसरीच आहे पण अजून त्याने शाळा बघितली नाही लॉकडाऊन मुळे। अरे बापरे, चायचा वास येता अमोलच्या घरात ना, आणि काहीतरी खाऊ का आणता काय बघता, जरा भूक लागली या। अरे हो, एक नंबर, पोरग बघून घ्यावा। काय आणलं आता? ओके, पॅटीस आणि केचप असा। पोरग तसं चांगलं कोण असत तर सांगा, गावाकडे राहणार होय। आणि आता चाय कधी येतात ती वाट बघतो आम्ही, आणि आम्ही खास चाय पिऊसाठी इकडे गेलो, या आता म्हणून खालो। अमोल, याचं नाव काय रे? याचं काल घ्या, लय पिळल्या ना। हो, माव ओय माव माव, अरे एका पण दी मरे। हो, ह्या भारी अमोलची याची अमोलची खास असतात। होय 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 हो, कलर सेमच वाटतात त्यांची भेंडी। अमोलची खास मैत्रीण असा। चाय तयार झालेली आहे, आईन आवाज दिला ना अमोलला। अरे एक नंबर, भारी चाय घेऊया। चायची चुस्की मारूया, जरा चाय पिऊन जरा रिफ्रेश होऊया। आम्ही काय गेलो तर चाय सोडत नाही, अजिबात लाजत नाही चाय पिऊ। आई मस्त बनवलास चाय, कोणी बनवलं मस्त बनवला। आपण आता निघालोय, चहा वगैरे नाश्ता पूर्ण झालेला आहेत आणि ह्या आहेत अमोलच्या आई। काकी थँक्यू हा, चाय आणि नाश्ता मस्त होतो। अमोलचा मोठा भाऊ प्रथमेश, हे पुण्याला असतात। रस्ता एकदम भारी। आज आम्ही पूर्ण ना लडाखची ट्रिप केलेली आहे।
पावसात पाणी जात असत ना. भारी वाटत असताना ना पण एक नंबर. हे असं फिराक ना मजा येता. आमच्याकडे पण आम्ही ना चांगल्या रस्त्याने कधी जायत नाही, व्हाळातूनच जातो. मजा येता फिराक. आम्ही तुमका तो पण एक्सपिरियन्स दाखवतलो. आता ज्यावेळी आमची कलमांची फवारणी वगैरे चालू होत ना, तर तेव्हा मध्ये वेळ असतलो, त्यावेळी आम्ही तुमका ते व्हाळात ना जाऊची व्हिडिओ दाखवतलो. भरपूर मजा येता. मजा येते. हा तुमका बघूक ना भारी वाटतं बघा. बघलाच नसतं तुम्ही. असे वाटा हे आपल्या कोकणातले असे गावाकडचेच वाटे असतात. भरपूर मजा येतात. चांगल्या रस्त्याने फिरा कंटाळा येतात. अरे एक नंबर. खाली बघा इकडे तुम्ही. मॅन वर्सेस वाईल्डचा फील येतं आमका. येतलंय मी. आमच्याकडे पण अशीच परिस्थिती आहे, काय वेगळी नाही. तर अमोलने ज्या ठिकाणी खुबे वगैरे पकडल्या नव्हते ती जागा इलिया. हीच ती जागा जैसर ते का पान घनच गावलेलो, घरी एक लागलेलो. कांदळीत अडकलेलो ना. घरी एक अडकलेलो. हयच हीच ती जागा. हीच ती भारी एक नंबर सीन असा नदीचो. एक नंबर. आणि काल अमोलचा बर्थडे होता आणि अमोलने आम्हाला बर्थडेची पार्टी दिलेली नाहीये. काल नाही म्हणता. अरे बिल कोणी दिल्यांचा विचार. पहिला बिल कोणी दिल्यांचा विचार. आम्ही अक्षय हॅपी बर्थडेचा विश करतलो. अमोल प्रगट दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. बिलेटेड. काल अक्षयने बिल दिलेला ना, त्यामुळे मी अक्षय बर्थडेचा विश करतोय. यांना चॉकलेट दिला ना फक्त एवढा. आता पुढच्या वेळी अमोलची जोरदार पार्टी असतली. ते का आम्ही काल बोललो आमका वेगळी पार्टी होईया. पार्टीच्या 17 तारखेक वाट बघता. जानेवारीला नाही, डिसेंबर नाही, नोव्हेंबर झालो. नोव्हेंबर आता काढलो बाहेर. नोव्हेंबर आता बोललो. तर आपण प्रत्येक युट्यूबरला विचारतो की त्यांच्या चॅनलची सुरुवात कुठून झाली. तर अमोल तुझ्या चॅनलची सुरुवात कुठून झाली? सगळ्यात आधी सगळे युट्यूबरचे व्हिडिओ बघायचो. लकी दादा, प्रगत लोके. ओके. अरे बघा, ऐकलात काय? ऍक्च्युली लकी लोके ना, प्रगत लोके आणि लकी दादा म्हणजे लकी कांबळी. सगळ्यांचे व्हिडिओ बघायचो. ऍक्च्युली विषय कसा होता माहिती आहे की ना, हल्ली लकी दादाचा एक प्रॉब्लेम झाला की ते का प्रगत दादा म्हणून म्हणजे ते का लकी कांबळी मालवणी लाईफवाले कोण ओळखत नाही. डायरेक्ट का तुम्ही लोके ना असा विषय चालला. आणि हे दोन आमचे फेमस युट्यूबर आहेत. अगदी म्हणजे माहितीपूर्ण व्हिडिओ. आयडल आयडल एकदम. यांच्याकडनं आपल्याला प्रेरणा मिळतात व्हिडिओ करून. त्यांच्या मार्गदर्शनाखालीच आम्ही चालतो. तर यांचे व्हिडिओ मी बघत असायचो. परत अजून अनिकेत रासम, हे सगळे जे कोकणातले व्हिडिओ आहेत ते मी बघत असायचो. आणि नंतर विचार आला की आपण का नाही सुरू करूया. पण एक प्रॉब्लेम होता की कॅमेरा फेस करून बोलायचा. प्रॉब्लेम हा होता. सगळ्यात मोठा प्रॉब्लेम सगळ्या युट्यूबर का पहिलं ह्योच होता. कारण बाकी कॅमेराने मी पूर्ण दाखवू शकतो, पण कॅमेरा फेस करून बोलायचं म्हणजे खूप मोठं मेन टार्गेट. आणि तो कॉन्फिडन्स ऍक्च्युली ना असं लवकर येत नाही. तर एक वर्ष मी पूर्ण व्हिडिओ बघायचो की आपल्याकडचंच दाखवत आहेत. तर आमचं गाव एवढं छान आहे. तर विचार केला की दाखवायचा. म्हणून सुरुवातीला मी एक फळाचा आहे, आटका म्हणून फळ आहे, त्याचा व्हिडिओ मी स्टार्टिंगला टाकला होता 5 मिनिटाचा. तर त्याला 400-500 व्ह्यूज झाले. विचार केला आणि वाडीतल्यांचा पण आणि सगळ्या मित्रमंडळींचा पण फुल सपोर्ट होता. आणि त्यानंतर मी एक व्हिडिओ टाकत गेलो. आणि नंतर खेकड्यांचा एक व्हिडिओ टाकला होता. तर त्याला 18,000 व्ह्यूज आले होते सुरुवातीचा. तर तो मी एकट्यानेच जाऊन पकडून आणले होते. म्हणजे एक होता सोबत, त्याला पण माहित नाही मी व्हिडिओ करतोय. एका हाताने खेकडा पकडायचा, एका हातात मोबाईल. पूर्ण तरी पण दुसऱ्या हाताने मी सुरू केला. तर तो व्हिडिओ 18,000 व्ह्यूज आले होते. आणि त्यानंतर विचार केला की आता थांबायचं नाही, करत राहायचं. आणि त्यानंतर बरेचसे व्हिडिओ टाकले. आणि त्यानंतर अतिथी बांबूचा एक व्हिडिओ टाकला होता, तो पण एक व्हायरल झाला. आणि त्यानंतर व्ह्यूज येत गेले. एक खेकड्यांचा अजून एक टाकला होता, त्याला पण 1.5 लाखच्या वर व्ह्यूज. आणि त्यानंतर व्ह्यूज येत गेले. आणि त्यानंतर हर्षद भेटला.
हर्षदचा व्हिडिओ मी एक छोटा बघितला होता आणि माहिती होतं टॅलेंट, कारण त्याच्या वर्गातले आमच्या वाडीत आहेत अशोक वगैरे, तर त्यांनी ते पण बोलले होते की हर्षद खूप चांगला आवाज काढतो आणि व्हिडिओ पण मी बघितला होता. तर हर्षदचा व्हिडिओ काढायचा मी ठरवलं होतं. खूप दिवसानंतर मला हर्षद भेटला आणि त्याचा व्हिडिओ काढला आणि तो व्हिडिओ एवढा व्हायरल झाला की एवढा म्हणजे तुम्हाला सांगतो ना, असं म्हणजे स्वप्नवत ज्यावेळी ना आपण कधी भेटलेले होते, एक साधारण आठवड्याभरापूर्वी. हो त्या दिवशी ना बरोबर 7,000 सबस्क्रायबर 8,000 सबस्क्रायबरचं मी कॉंग्रॅच्युलेशन केलेलं आहे एका साईटवर. आणि आता 35,000चं करतोय 8 दिवसानंतर. 37,000 8 दिवसानंतर ना करतोय. धन्यवाद. म्हणजे पूर्ण 10 दिवसात, 10 दिवस पण नाही, 1 तारीखला मी हर्षदचा व्हिडिओ टाकला. 1 डिसेंबर. मग 10 दिवस पकड. 8 तारीखला 1 मिलियन क्रॉस. त्या व्हिडिओचे 1 मिलियन क्रॉस आपण भेटलेलं. हो 2 तारीखला त्या व्हिडिओने 1 मिलियन म्हणजे आता जवळपास 13 ते 14 लाखाला व्हिडिओ ती चालली आहे. सबस्क्रायबर बुस्टिंग एक नंबर आहे. फक्त आता हा म्हणजे अमोल ब्लॉग वगैरे बनवतोय, पण अजून त्याची जबाबदारी आता वाढली. हो, कारण लोकांना आता अजून एक्सपेक्टेशन वाढले तुझ्याकडनं. अजून कोकणातलं हिडन टॅलेंट आहे ते आपण शोधण्याचा नक्कीच प्रयत्न अरे करू. नक्की. हर्षद खूप खेड्यागावात राहतो, बरोबर. कुठलीच सोय नाही आजूबाजूला, बघू शकता पूर्ण जंगल एरिया. आणि असं टॅलेंट जे आहे ते कोकणात अजूनपर्यंत दबून होतं. तर आपल्या व्हिडिओ मार्फत हे पसरलंय आणि खूप अभिमान वाटतोय की कोकणातला एक पोरगा, छोटा मुलगा एवढ्या बाहेर पर्यंत एवढ्या कमी वयात आणि किती जवळपास माझ्या मते खूप छोटा 6वीत का 7वीत आहे ना. होय होय. इकडे म्हणजे ना आता आम्ही आता आलोय अजगणी मध्ये. फुल म्हणजे असा जंगल एरिया आहे इकडे. रस्ते तर म्हणजे नाहीच आहेत. फुल लडाखचं फिलिंग जे आम्ही व्हिडिओत बोललेलो. नेटवर्कचा पण खूप इश्यू आहे. नेटवर्क पण भरपूर इकडे येऊन व्हिडिओ अपलोड करतो. ही बघा, ही जागा वाव दिलेला हेच अमोल व्हिडिओ अपलोड करता, कारण समोरच टॉवर राहतो. इकडेच नेटवर्क. तर मंडळी अशा पूर्ण ना एक्स्ट्रीम कंडिशन मधून अमोल आता वरती येला. भरपूर त्याने मेहनत घेतल्या ना. खरं म्हणजे पहिल्यांदा माझी कायच ओळख नव्हती. म्हणजे गावात पण मला जास्त जण ओळखायचे नाही आणि मी कसा जॉब पण नव्हता, म्हणजे कोरोनामध्ये सुटला होता. तर त्यानंतर मी 2 वर्ष घरीच होतो आणि काहीच ओळख नव्हती एवढी. आणि युट्यूब सुरू करायचं सुरुवात केल्याबरोबर एवढी ओळख वाढत गेली की आता एवढे चांगले मित्र भेटले. युट्यूबच्या ग्रुप मधून एवढे चांगले मित्र भेटले आणि खूप काही शिकायला भेटतंय. खूप भारी वाटतंय आणि धन्यवाद तुम्ही इकडे आलात आमच्या गावी. तुझे पण अमोलचे पण खूप खूप आभार. सुवर्ण कोकण युट्यूब चॅनल कडून त्याच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला नक्की सांगा. अजून आपण पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन युट्यूबर सोबत भेटू. तोपर्यंत सुवर्ण कोकण युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. त्याचबरोबर अमोल सावंत ब्लॉग्स हे देखील चॅनल सबस्क्राईब करा. आणि आता जे व्हिडिओ शूट करतायत कॅमेरामॅन संकेत याचा देखील युट्यूब चॅनल आहे. त्यांचे देखील एक व्हिडिओ आहे दिवाळी स्पेशल मध्ये, तर ते चॅनल देखील नक्की सबस्क्राईब करा. यस, देव बरे करो. नक्की दादा लवकरच भेटायचं आहे.